मार्केटमध्ये काजू यायला लागलेले आहेत, ओले काजू. तर त्याच ओल्या काजूंची आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीची भाजी दाखवणार आहे आणि ती सुद्धा कमीत कमी मसाल्यांचा वापर करून. तर सुरुवात करूया मालवणी काजू मसाला करायला. इथे 3 ते 4 टेबलस्पून एवढं आपण तेल घालून घ्यायचे. गॅस ऑन करूया. तेल थोडंसं गरम झालं की आपण त्याच्यात 2 दालचिनीचे तुकडे आणि 7-8 काळी मिरी टाकणार आहोत. 3 हे कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून, ते आता घालून घेऊया. कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता कांद्याचा रंग बदललेला आहे. आता आपण ह्याच्यात 1 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट घालायची. मिक्स करून घेऊया. आता इथे चवीप्रमाणे आपण मीठ घालून घ्यायचे. पुन्हा एकदा मिक्स करूया. आता आपण ह्याच्यात मसाले घालून घेणार आहोत. 1 टीस्पून आपण काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. ही रंगासाठीच आहे, ह्याला जास्त तिखटपणा नसतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो इन्ग्रेडियंट आहे तो म्हणजे मालवणी मसाला. हा आपण 1.5 टेबलस्पून एवढा घालून घेणार आहोत. त्यानंतर घालायची आहे अर्धा टीस्पून हळद. आता हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे 2 टोमॅटो मी बारीक कापून घेतलेले आहेत, ते आता घालून घेऊया. मिक्स करायचं आहे. जोपर्यंत ह्या कांद्या आणि टोमॅटोला तेल सुटत नाही आणि ते छान शिजत नाही तोपर्यंत आपण हे शिजवून घ्यायचे. टोमॅटो थोडा मऊ झालेला आहे. आता आपण ह्याच्यात बटाट्याच्या फोडी घालणार आहोत. एकदा मिक्स करून घेऊया आणि आता झाकण ठेवून आपण 5 मिनिटं हे शिजवून घेणार आहोत. आपली ग्रेव्ही जोपर्यंत शिजते तोपर्यंत आपण काजू सोलून घेणार आहोत. हे काजू मी गरम पाण्यात अर्धा तास भिजत ठेवलेले होते. आता आपण ते सोलून घेऊया. हे काजू बघू शकता, हे गरम पाण्यात भिजल्यामुळे ह्याची सालं अगदी सहज निघतात. तर अशा प्रकारे आपण ह्याची सालं काढून 2 भाग करून घ्यायचे. बघू शकता आपला कांदा आणि टोमॅटो मस्त शिजलेले आहेत. बाजूला तेलही खूप छान सुटलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आता हे काजू जे आपण सोलून घेतले होते, हे 200 ग्रॅम काजू आहेत, हे घालून घेऊया. एकदा सगळं छान मिक्स करूया. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. आता आपण ह्याच्यात कांदा आणि खोबऱ्याचं वाटण घालणार आहोत. तर इथे आता मी काय केलंय, कांदा आणि सुकं खोबरं समप्रमाणात घेतलेलं आहे. ते थोड्याशा तेलात खरपूस भाजून घेतलेलं आहे आणि त्याच्यात 2 सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि त्याचं वाटण केलेलं आहे. तर ते वाटण आता आपण घालून घेऊया. हे साधारणतः पाव कप वाटण आपण ह्या भाजीत घालायचं. इथे मी एका बाजूला पाणी गरम करत ठेवलेलं होतं. ते गरम पाणी आता आपण ह्याच्यात घालून घेणार आहोत. गरम पाणी घातल्यामुळे कोणत्याही भाजीला किंवा ग्रेव्हीला छान अशी तर्री येते. हे छान एकदा मिक्स करून घेऊया आणि आता झाकण लावून आपल्याला हे 8 ते 10 मिनिटं शिजवून घ्यायचे. 10 मिनिटं झालेली आहेत. आपण आता बघूया. मस्त आपली भाजी झालेली आहे. छान तेलाचा तवंग आलेला आहे. आता आपण ह्याच्यात कोथिंबीर घालून घेऊया आणि अशा प्रकारे आपली चमचमीत झणझणीत मालवणी पद्धतीची काजूची भाजी तयार आहे. खूप छान झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि नक्की करून बघायची आहे. कशी झाली आहे ते आम्हाला कळवायचं सुद्धा आहे. आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे.